वंदे मातरम ह्या राष्ट्रीय गीताक 150 वर्सां पुराय जाल्ल्या निमतान भारतीय जनता पक्षाच्या पणजे मुख्यालया मुखार भौशीक मळाचेर वंदे मातरम राष्ट्रीय गीताचे गायन जाले। केंद्रीय राज्यमंत्री श्रीपाद नायक, भाजपा प्रदेशाध्यक्ष दामू नायक, आमदार राजेश फळदेसाय हांचे सयत पक्षाचे पदाधिकारी आणि हेर कार्यकर्ते ह्या वेळार हजर आशिल्ले। वंदे मातरम ह्या राष्ट्रीय गीताक लागून लाखांनी देशमुखी नागरिकांच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत प्रज्वलित जाली अशें ह्या वेळार उलयतना केंद्रीय मंत्री श्रीपाद नायक हांणी सांगले। देशासाठी प्राण न्यौछावर करण्याची जी प्रेरणा ज्या गीताने दिली ते गीत हे वंदे मातरम आहे आणि हे गीत वेगळं दिसत काही नसून आपल्या भारत मातेची प्रार्थना आहे असं म्हणायला हरकत नाही असं मला वाटतं। वंदे मातरम हे काही केवळ गीत नाही, ते आपल्या राष्ट्राच्या आत्म्याचं एक प्रतीक आहे। ते त्या काळाचे स्मरण आहे जेव्हा प्रत्येक भारतीयाच्या हृदयात स्वातंत्र्याची ज्योत ही ज्वाला पेटवण्याची या दोन शब्दांनी वंदे मातरम या दोन शब्दांनी चमत्कार त्यावेळेला केला होता आणि याचा अर्थ एवढाच होता, हे मातृभूमी तुला माझं वंदन आहे, मी तुझ्यासाठी माझे प्राण न्यौछावर करायला तयार आहे। आणि तेच करत करत 1947 मध्ये या राष्ट्राला ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्यांनी देशासाठी या गीताच्या जोरावर काही संतांनी म्हटलं हे गीत वंदे मातरम हे गीत नाही, ते वेदमंत्र जे आहे त्या वेदमंत्रावरून प्रखर राष्ट्रवाद या गीतामध्ये सांगितलेलं आहे। भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष दामू नायक हांणी वंदे मातरम राष्ट्रीय गीताविशीं आपल्यो भावना उक्तायल्यो। 7 नोव्हेंबर 1875 आमकां खूब जाणांक खबर सुद्धा नाशिल्लें की आयज हो दीस जो आसा त्या दिसाक ह्या वंदे मातरम ह्या शब्दा पासून जी चेतना दिवन येदो व्हडलो स्वातंत्र्य लढो जालो आणि तातूंत आमकां स्वातंत्र्य मेळ्ळें, त्या एका दोन शब्दाच्या ताकदीन जे येदे व्हडले प्रखर अशें रण पेटयले त्या गिताक 150 वर्सां पूर्ण जातात। रुचितिल्लो व्यक्तिमत्व जे आशिल्लें चट्टोपाध्यायजी, बंकिमचंद्र चट्टोपाध्यायजी हांणी जेन्ना लेखणीबद्ध केलें गीत ताणें तें भारत मातेक अर्पीत केल्लें। ह्या गितांतले खूब जर अर्थ जर पळयले जाल्यार आमकां लक्षांत येता हे संस्कृत आणि बांगला भाशेचें मिक्सचर गीत आसा आणि ह्या मिक्सचर गितां भितर पूर्ण भारत माता तिचें स्वरूप, तिचे हे सगळे कन्याकुमारी, जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत हो सगळो जो आंकडो आसा आणि तातूंतले जिओग्राफिकल आसतले, त्याच बरोबर आमचे सांस्कृतीक आसतले आणि जे कितें तातूंतली विविधता आसतली त्या विविधता ह्या गितां भितर आसा।